कोकणातील लोककलेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। तुमच्या बापाची जहागिरी नाही, माझ्या बापाची जहागिरी नाही। वारवडिलांची पुण्य आहे आणि ते आपण वारसा पुढे नेतो। त्याला असं टाकला पाहिजे रे जो बाबा कांदा पे राहू द्या गाव रे उठवले मी तुझे सनवा गाव कोई तुला सोबत प्रचंड आनंद होतोय। त्याचा सन्माननीय त्याला माहिती आहे पैसा मिळतो सोबत
वाले मास्टर लांजाचा आवाज माझा दीपराज आणि लांजाचा प्रकाश माझा प्रथमेश हे दोघांचे जोड जोडे आहेत. ते लांजाच्या रंगबाजीमध्ये एक रांगोळी आहे आणि रांगोळी सजत जाईल. माझे तुम्हाला शुभेच्छा आणि मोठ्या भरून आशीर्वाद. सुयोग बुवा, माझ्या लांजाची श्रीमंती पहा, माझ्या लांजाची श्रीमंती पहा. 3 वाजले, माझ्या समोर आया बहिणींची उपस्थिती पहा आणि माझ्या बंधूंची उपस्थिती पहा. आणि या श्रीमंतीचा या तिथेही याची पहा. आज तुम्ही सर्व घेऊन जाणार आहात आणि माझा लांजा तुमच्या हृदयामध्ये अखंड स्थान करणार आहे. आणि आज हा सुवर्ण क्षण तुम्ही आयुष्यभर विसरणार नाही हे मला एक खात्री आहे. मला विश्वास पहिली बारी शाहिरांची होती. पहिली बारी शाहिरांची होती. बघून आले कुणाची बारी आणि मला इथं सांगायला आले. त्यांच्याकडे बोलण्यासाठी 2 शब्द होते. पैसा आले आणि आहे. त्याच्या पलीकडे मला काही बोलण्याचं त्यांच्याकडे काहीच नव्हतं. आणि शक्ती तुऱ्यात बारी करायची असेल अर्थात एकंदर कुणाच्या वैयक्तिक आयुष्यात जाऊ नये आणि ते जाऊच नाही. परंतु जेव्हा समाज प्रबोधन करण्याच्या व्यासपीठावर तुम्ही राहता त्यावेळेला सामाजिक जाणीवेचं भान असलेला सफेद शर्ट तुम्ही घालायला पाहिजे. सफेद शर्ट का तर तुमच्या अंगावरती एकही डाग नसावा, चारित्र्याचा, वाईटाचा, कुठल्या गोष्टीचा. आणि परमेश्वर कृपेने मी जरी भले काळा आहे पण माझा शर्ट सफेद आहे. परमेश्वर कृपेने हस्तागायत कुठला माझ्या अजून अंगावर डाग नाही. शाहीर तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही माझ्यापेक्षा लहान आहात, अनुभवाने पण असाल, वयाने पण असाल, पण तरी तुम्हाला मी आलाप केलाच बोलणार. तुम्ही मला एकेरी बोलला हरकत नाही. तुमची काय गुरं तुमच्या शेतात माझी गुरं गेली असतील कदाचित, किंवा आमच्या लांजात एक उघडा गांधी म्हणून पैसेवाले फेमस आहे. उघडा बाबा त्यांच्याकडनं 5% घेऊन तुमचं पैसे बुडवलं असतील म्हणून तुम्ही मला एकेरी भाषेत बोलता. तर विषय कसा, तुमचं जर मी कर्जाने घेतला असेल 4% 5% तरी सांगा, एकतरी बोलायचं तरी बोला. पण सचिन आगरे माऊलींचे, प्रमोद घुमे माऊलींचे तुम्ही शिष्य आहात. या ठिकाणी साधात मला त्यांनी बोलवलं. काय त्यांची वाणी, काय त्यांचं बोलणं वस्तादांचं. आणि जर बाप असा विनम्र असेल तर मुलांनी कसं व्हायला पाहिजे. तुम्ही मला एकेरी बोला, माझी लायकी करा, काही फरक पडत नाही. पण आपण ज्या गुरूंच्या व्यासपीठावर राहतो, ज्या गुरूंचा आशीर्वाद आपल्यावर असतो, त्यावेळेला शिष्याने कसं राहावं. काय म्हणाले, लाथाचा जटाला तारक मेहता का उलटा चष्मा. आता एखादा बोलेल की नाही, ना शक्ती तुऱ्याचा, कोकणी मानवांचा गुजराती कसा लागला यांना, गुजराती का लागला असं एखादा बोलू शकतो. गुरु पावसकर मी यांना बोलणार नाही, यांना गुरु नाही, जटाला किंवा गुजराती यांना लागतो, मी बोलणार नाही. शक्ती तुला आहे. प्रश्न तुम्ही सांगितलं चालीला चाल, भागाला भाग, वर्माला वर्म, वर्माला वर्म, आणि वरती तुम्ही जटाला करता. तुम्ही लांजात आहात. लांजातली विवेक होती वेगळी. जसं म्हटलं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 9 तालुक्यात ज्याप्रमाणे नवग्रह आहेत त्याचा लांजा नवग्रह आहे. आणि त्यात येऊन तुम्ही शिकून जा. तुम्ही यापुढे मला बोला, तुम्ही माझी परत बघा, मला तुम्ही काही म्हणा, मला गंगारा म्हणा, काशा म्हणा, भाषा काय म्हणायचं म्हणा, पण दुसऱ्या शहरांना असे म्हणू नका. कारण तुमची लेखणी काय म्हणते बघा, तुमचा सूर बघा काय म्हणते, तुमची गायकी किती छान आहे. ते असले फालतू शब्द काय बोलायची गरज आहे. शक्तीपुरा हे योग्य आहे. हा शक्तीपुरा तुमच्या बापाची जहागिरी नव्हे, माझ्या बापाची जहागिरी नव्हे. वारवडिलांची पुण्य आहे आणि ते आपण वारसा पुढे नेतो. त्याला असं टाकला पाहिजे देव बाप्पा कान कपेल, आणि कान टांगावर नाही भेटला तर देव बाप्पा काय कपेल काय नाही. पोट कपेल, हात कपेल, एवढं तुम्ही सांगितलं की लांबोरी भाऊ म्हणतात की शक्तीपुरा म्हणजे हुरहुर पंढरपूर नाही. आता पंढरपूर हा पावित्र्य शब्द आहे, कसं नाही, पण एक म्हण आहे. तुम्ही मान्य केलं ना, मी म्हणतो तुम्ही एवढं ज्ञान मला शिकवलं, एवढं सगळं सांगितलं. नवरात्रीची 3री मान, तुम्ही नवरात्राचं एक गाणं गायलं. शास्त्र म्हणतं की जो दिवस असेल त्याप्रमाणे वागावं. शक्तीपुराचा तो गर्भ आहे आणि तुम्ही नवरात्राचं गाणं नाही, बाकी सगळं बोललं, हरकत नाही. आदरणीय शाहीर आणि वस्ताद आमच्या शाहिरांचे सन्माननीय प्रमोद घुमेचे माऊली
तुमच्याकरता जो विनम्रपणा आहे तो या लांजेला साजेस आहे. ज्याप्रमाणे तुमची वाणी आहे ती लांजेला साजेशी आहे, शक्ती तुझ्याला साजेशी आहे. तुम्ही ज्याप्रमाणे सत्कार केला ही परंपरा माझ्या लांजा तालुक्याची आहे. आमचे आग्रे माऊली आहेत, त्यांचा आम्ही ज्यावेळी प्रश्न पडले त्यांनी साधा करून आमचा सत्कार केला होता आणि आज तुम्ही ती परंपरा सुरू ठेवली. आज तुमचा अभिमान वाटतो. फक्त एवढं अँडेलपाडा असला की जरा उसाळ तसं सुयोग पोहाचा वयाला लहान आहे, थोडे हिसकाने काढती थोडंसं कान पिळा. गुरु काय करतो तरी शिष्य काय करतो. काय आवाज बोलले नाही, बाहेर बोलले नाही, पण एकेरी बोलतात मला बोला पण दुसऱ्याला बोलू नका. बाबा आता जाऊया आणि लांजेवाल्यानं मी तुम्हाला एक नम्र विनंती आहे. हे असं बाहेरनं माझं पाहुणे येतात आणि माझी लाच काढून जातात. माझी लांजेच्या बाहेर मध्ये असेल ना तर ही गाणी म्हणायला सांगा. काय होतं, वेळ जातो, तुमची फरमाईश पूर्ण नाही केली तर मला लागणार पाप आणि त्याच्यामुळे वेळ जातो आणि मग असं काहीतरी आम्हाला बोलतात. मी काय टाइम कमी येऊन झोपलो घोरलो मी वारीच केली ना, लोक असं होती ना, त्यांच्या फरमाईश सुद्धा त्या पूर्ण केल्या शाळेत. दीड तास केला पाठवून वाईट तर लोक घरात जाऊन काय विषय कसा महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला समोरवाल्याने ह्या कळल्याव्यानं आज तुझी अब्रू वाचवली. समोरवाला त्याला अब्रू माहित होतं, नारद तो कळल्याव्या होता, पण आदिबाईंची अब्रू कशी आज वाचवली बघा. प्रश्न पडलाय, एक शब्द मी बोलणार नाही. अब्रू कशी वाचते बघा. या तंबोरेवाल्याने ह्या कळल्याव्यानं तुझी अब्रू वाचवली. अरे विसरली अगं विसरलीस काय तू आधी माये तुला चांगली रडवली. हे वेगळं आहे. अरे तंबोरेवाल्याने ह्या कळल्याव्यानं एकदा अद्दल घडवली, एकदा अद्दल घडवली. विसरलीस काही आधी माये तुला चांगलीच रडवली. विसरलीस काही आधी माये तुला चांगलीच रडवली. आणि त्यावेळेला आत्मलिंग सकट आधी माईला पण रावण घेऊन गेला आणि तो कळ लावली होती नारदाने. का तर एक दिवस त्या रावणाचा वध व्हावा आणि वापर त्या बिचारे आदिमाईचा व्हावा. हा भाग आहे, जास्त काय बोलत नाही कारण तुमच्या भरपूर उधारी देऊन टाकायचे. पैसेवाला पैसेवाला आहे, उधारी ठेवत नाही. कमी पडलं तर उघड्या गांधीकडनं 5% घेऊन देऊन टाकेल. अगं दिल्ली आरोळी पहिली चाल दिली त्यांच्या आणि भागाला भाग दिला. आता दुसरी चाल आहे त्यांची, चालेला चाल येतो. म्हणतात काय विकासला घोडा लागला लागला तर लागला काय. आमच्या राज्यात खरोखर विकासाला घोडा लागला. आमच्याकडे MIDC नाही, आमच्याकडे दवाखाना नाही, आमच्याकडे इचू चावला साप चावला. आमचा पेशंट रत्नागिरी धावा, रत्नागिरी धावा, रत्नागिरीचा कोणी हात कमेल आमचा पेशंट जातो. आमच्या लांजाच्या विकासाला खरोखर घोडा लागलाय. खूप असं होतं काय. तर एक असं भाडोत्री आहे बघा, याचा काल्पनिक विषय माझा काल्पनिक विषय. लांबोरे कुठल्या गोष्टीत कमी पडला तर मला विचारायचं. तुम्ही आज फक्त पूर्व परीक्षा बघून आलेत लांबोरे बुवाची, मुख्य परीक्षा अजून बाकी आहे. तर ते भाडोत्री काय म्हणतो बघा, याचा घोडा लागला बघा. याची मोडकी सतरी आपण बघा गावठी माणूस गावठी शब्द त्यांना विकासला घोडा लावायचा म्हणतात. तर त्या भाडोत्री पैसा द्यायचं नाही, तो व्यसन आहे पाण्याचं. पाण्याच्या गादीवर लावायचं. मागाशी गुरु आलं होतं पानवाले आणि अजून एक पान कर, अजून एक पान कर. ते पण उदारी भिकारी बाबू पानकर आणू हो, पानकर आणू हे माझ्या सुयोग बाबा एकेरी बोलले पण प्रेमाने बोलल्या.
अरे हा भाडोत्री याची मोडकी सात्री मूर्खा एकदा तू धन करे. अरे हा भाडोत्री याची मोडकी सात्री या भाडोत्री याची मोडकी सात्री मूर्खा एकदा तू धन करे. मूर्खा तू एकदा धन करे. मागे उतारी अभिकारी वडला तुला माने स्वरूप प्रकाश शेट्टे यांच्याकडे 500 रुपयाचं पारितोषिक आहे. धन्यवाद माऊली. तर काय म्हणतात इथं आलं आणि म्हणतात की वाय माझ्या विमान वाय लाजाच्या शाळेला बोलले माऊली त्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. अरे रत्नागिरीचा शाहीर आहे मी लांजा आहे तालुका. विषय एक पण उदाहरण ठेवत ना बरे बा तसा गरीबच आहे पण अरे रत्नागिरीचा शाहीर आहे मी लांजा आहे तालुका. ह्या पाहुण्याच्या लबाडा पाहुण्याच्या चुलीपर्यंत गेला म्हणून लबाडा वटीपर्यंत असं चालेल पण चुलीपर्यंत गेलं आता तव्याच्या काळात लावायला लागेल. माय डिअर शिवको अरे रत्नागिरीचा शाहीर आहे मी माझा लांजा आहे तालुका. धूर्त पाहुण्याच्या कमरत सांगालात मी घालुका. धूर्त पाहुण्याच्या कमरत सांगालात मी घालुका. शक्तिवाले आहेत त्यांच्या मागून जाणं गरजेचं असतं. शाहिरांचं एक कौतुक आहे की त्यांनी बारी फार छान केली. भले एखाद्याने कृत्य करून गेली एखादी भाषेत केली पण त्यांनी या नवरात्रीमध्ये शक्तीचा नाच कसा असला पाहिजे त्या आदिबाईचा नाच कसा असला पाहिजे की समोर बसलेल्या पार्वती त्यांच्यासाठी मान खाली त्यांची जाऊ नये असा एकही शब्द त्या शाहिराने गायला नाही. आणि त्यांच्या मागून मी जाईल. आदिबाई श्रेष्ठ असते नवरात्री पहिल्या वाचा भाग येतो त्यांना बैलाचा वाता बाबा घे वाडा लागेल वेल लागेल सगळी थकावर घे. आता हे पुरले मस घ्या काय म्हणतात मी आदिबाई श्रेष्ठ करतो तुमचा शिव श्रेष्ठ करा. या बाबा म्हशे अग म्हशे होती भाकड अजून आता पारणा खुर्शीला. आता वाजवा गेलाय भाकड म्हशे आता तरी गाभण राहा माझ्या आईशे. कारण गुरांना आपण मातेचं स्वरूप म्हणतो तो माता म्हणतो त्याप्रमाणे होती भाकड अजून आता पारणा खुर्शीला. ठेवतो दाव्याला बांधून या बुवाकरच्या म्हशीला. आजच खरेदी केली ठेवतो दाव्याला बांधून या गाभण्या म्हशीला.
पावसकर यांचे जीवलग मित्र आणि शक्तिवले शाहीर वाकड गावचे सुपुत्र पुष्पा 200 रुपयाचं पारितोषिक आणि मंगेश वाटकर 200 रुपयाचं पारितोषिक. स्वरूप संजय शिंदे, किरण संजय शिंदे अडवणी 200 रुपयाचं पारितोषिक. मंगेश वाटकरांचं म्हणणं आहे भगत बुवाचं गाणं झालं पाहिजे. भगत बुवाचं गाणं घेऊया. थांबा पैसा कैलास वासी आणि सूर्य मौली यांच्या स्मरणार्थ आई अकादमी नवरात्र उत्सव मंडळ यांच्याकडून 250 रुपये. आणि यांचं म्हणणं आहे की लांजाच्या गाण्यात एक अंतरा एक फटका वाटत आहे. पहिला भाग घेतो. तर मंडळी समाज प्रबोधन करावं शक्यतो माध्यम आहे. आपल्याला आता शासन दरबारी आपण नोंद होणार आहे म्हणून तुमच्या पाया पडतो. कुलदेवतेला शरण द्या पण भगत बुवाच्या नादाला लागू नका. भगत बुवाच्या कुठल्या नादाला लागू नका. समाज प्रबोधन आहे. श्रद्धा असावी, अंधश्रद्धा नसावी. जाऊन जाऊन तुम्हाला भगत बस सांगणार. तुमच्या खालच्या बाजूवाल्याला बघत नाही त्यांना आरती घालते. कोणाला बाईला ताईला पोटावर अगं तुला मायातून रडतंय म्हणून ओळखतात. डॉक्टर करा म्हणून राहतोय बघा. मागतोय उजवात येतोय डावा. ही सगळी गाणी युट्यूबला नाही का तुम्ही का? अगं मागतोय उजवात येतोय डावा. उलट्या पिसाचा कोंबडी खावा. उलट्या पिसाचा कोंबडी खावा. बिझनेस अहो दुकान करतात पाषाण असतं. मी गेलो तो तिथं बघितलं ना म्हणजे बघत लोक गेलो बघते काय तो डायरेक्ट जात असतं पाषाण असतं. उगाच उचलत नाही. तो पाषाण म्हणतो थोडा तर म्हणतो करणे उठवणे बिझनेस नवा करतो इतवास भगत बुवा. मगाशी लाईट गेली माझी आता काय बोला आता राहू द्या. करणे उठवणे बिझनेस नवा करतो इतवास भगत बुवा. कष्ट करायचे परमेश्वर कुलदेवता आहे. जगण्याच्या पैशाला कधी कमी पडणार हे वरवरच्या गोष्टी असतात. म्हणून Sabe
प्रकाश करमाळे यांच्याकडून या भगत बुवाच्या गाण्यासाठी 501 रुपये आलेला आहे. बाबा कोणी माझ्याकडून इथं असतील गुंड माझ्यावर काय उठवून घेऊ नका. कोणाला असं एकरी आपण मला बघत असतो तर आता पुढचं गाणं आपण पटापट घेऊया. तर त्यांचं म्हणणं आहे मगाशी पण पैसा आला फक्त मुखडा घेतो. कसं माहिती आहे माणसाला होय तर वाजले किती 3:23 मी अजून 7 मिनिटं बसला. तर त्याच्या आधी ना मला एक प्रार्थना करावीशी वाटते. इथं 2-3 चेहरा असा आहे कुणाचं नाव घेत नाही. अहो माप दिवस झालं लग्न होत नाही त्यांची. तर या नवरात्रीला जाकादेवी आई इथं काय काय बिचारे 30-30 वर्ष होऊन काय होत नाही आहे. त्या तुरेवाल्याच्या साधात मी नम्र विनंती करतो. आणि ज्यांना कोणी म्हणतो ना नवस त्यांनी मला बारी झाल्यावर 100 रुपये द्या. तुम्ही लग्नाचं बाकी आहे तर त्यांचं बाबा वर्षाच्या आतमध्ये लग्न होऊन दे 2004 होऊन दे त्याच्या वर्षी 2004चं 6 होऊन दे. तर चालेल. स्वरूप प्रकाश शेट्टे यांच्याकडून फरमाईश आहे की 500 रुपयाची आहे की लांजा बसलाय गाणं घ्या पूर्ण म्हणा पदकार. आधी बघा कुठली पण गोष्ट मंडळी पोरांनो विशेषतः तुम्हाला आणि कॉलेजच्या पोरांना तुम्हाला विशेष या कायनो बायनो बाटल्या थोड्या थोड्या वाजतात पिताव ना कमी करा. वायस अंगाबरोबर ठीक आहे पण कधी पण 3 दिवसांनी सकाळी नको. हा पोरगी कोण देणार नाही. डोळे लाल झाले की भावकीचं जाऊन सांगा पितो देऊ नका थकलेला मोडतात. म्हणून फक्त मुकडा गातोय शेंगदाण डाळ लॉलीपॉप आता हाय मध्ये टाकी पितो मी मोप. बरं ह्याची कॉम्पिटिशन काय हालत नाही मी 2 क्वार्टर मध्ये हालत नाही. अरे ह्याच्यात कुठला पदा काय ह्याच्यात कुठला तुझा नंबर आहे. अरे कोट्या बाद होतो नंतर शेंगदाण डाळ लॉलीपॉप गुरुबावस्कर हाय मध्ये टाकी पितो मी मोप. कंट्री आणले कंट्री आणि पावसाच्या पोटल्या रानमाळावर एवढ्या रखल्या हे प्रवीण दोरे रानमाळावर एवढ्या रखल्या रंगीबेरंगीबियरच्या वाटल्या रानमाळावर एवढ्या रखल्या रंगीबेरंगीबियरच्या पूर्ण गाणं पूर्ण घेत होता. 4 कडवे. तर मंडळी मी कधी साधा सांगत नाही माझी ऍडव्हाइस करत नाही पण आज सांगावंच वाटलं तुम्ही घरची माणसं आहे तुमच्या काय लाजायचं. तर माझं एक चॅनल आहे त्याचं नाव आहे रेड अँड सर्कल क्रिएशन. कधी वेळ भेटला मोबाईल मध्ये चाललं तर सबस्क्राईब नावाचं एक छोटंसं बटन असं दाबायचं. भावाला एवढं करू शकता ना मोठं आणि तुम्ही मोठं केलंय मला. मुचकुंदीच्या पदरात घास घातली रिंगणात मुचकुंदीच्या पदरात घास घातली रिंगणात माझा लांजा बसलाय ऐकत बसलाय दर्याच्या अंगणात ये माझा तालुका बसलाय ऐकत बसलाय दर्याच्या अंगणात.
मराठी साहित्य ते काळ खेळवला त्यामध्ये असे एक पुष्प होतं की माझी साचीची राणी आणि तिचं पदस्पर्शी राजा थोडक्यात सांगलाय माझ्या राजांचा पदस्पर्शी राजा लागलेला आहे म्हणून इतिहास माझ्या राज्याचा काय आहे इतिहास माझ्या राज्याचा समावला पदस्पर्शान एक राज्याची राणी माझी ऐक्याचं प्रतीक आहे त्याप्रमाणे आम्ही या विजय समाज म्हणून होते पूर्ण लांजा तालुक्यात विजय नावी म्हणत होते जातीवर नाही पण एकट्या लांजेनं त्याच्या समोर मारा जुळवल्या आमच्याकडे तेव्हा 8 रुपये नव्हते केस लावायला पण त्याने उदाहरण होऊन गेलं आमच्या डेअरीवर दूध घेणारे आदरणीय आम्ही लोहार म्हणायचो त्यांना आमचे कर्मकार होते आईचा माझ्या बायाचा त्याच्या आपल्याचा अक्षर उठायचा 10 वेळा शिवून द्यायची आणि या जातीचा तुटला नव्हता आज मी सगळ्यांचा पूर्ण आहे त्या लांजेनं मला 1-1 लिटर दूध असं पाय करून 100 मिली करून नाही घेतलंय आई माझा संसार जगलाय मी जगलोय माझा वर्गमित्र राजेंद्र वाली या ठिकाणी आहे तो पोस्टात ऑफिसर आहे त्याच्यासोबत मी कॉलेजला होतो खायला मिळावं म्हणून मी आश्रमात शिकलोय आमचे खायचे वांदे होते पण लाजानं मला जगवलं आणि म्हणून त्याचे ऋण या गाण्यातून Bye.
रुपयाचं पारितोषिक लांजा गाण्यासाठी धन्यवाद. तर मला आता अजून एक इच्छा झाली, एक गाणं ठेवू का तुझ्यासमोर मोकळा, एक ठेवते. लांजावाल्यानो, माझ्या गावकऱ्यानो, बघा मी कुठल्या पक्षाचा नाही, तुम्ही कुठल्या पक्षाचा नाही असं मी म्हणतो, पण आमच्या माय माऊलींना रानात जायचं आहे, शेतीची कामं करायची आहे आणि तिथं त्यांना जावतो विंचू, तिथं जावतो त्यांना साप आणि आमच्याकडे हॉस्पिटल असून डॉक्टरला त्यांनी इंजेक्शन नाही. 75 वर्ष झाली स्वातंत्र्य नाही तरी अवस्था आहे आमची. सगळे आता वाड्यात जाऊन बघा, घरं बंद आहेत, कुलप लागले घराला. इथली पोरं 10,000च्या लोकांसाठी मुंबईला जातात, एक MIDC 75 वर्षात येऊ शकले नाही. हे आपण शोध घेतला पाहिजे आणि उद्या ही परिस्थिती बदलली पाहिजे. एक मोठा तुमच्या समोर, मोठ्याला पाहता नको आता, अहो मोठ्याला पाहता नको आता, मूळ प्रश्न 2-4 प्रतिनिधी सांगा देणार कधी वेळेवर उपचार, लोकप्रतिनिधी सांगा देणार कधी वेळेवर उपचार. तुम्ही देवीच्या गाण्यासाठी या आणि आपण आरती करूया. आणि आदरणीय सन्माननीय प्रमोद भूमे माऊली, तुम्ही देखील या पवित्र सणात यायचं आणि आपण आरती करूया. नवरात्रीचं नवरतान पैसा शर्यतीचं गाणं, भिकारी पलपटे शर्यतीचं गाणं, स्वतः माणूस स्वतः काय गाणे हे तू ह्याच्या सूर तुम्ही पण काय चालेल चालेल आम्हाला नमाचे येतात. या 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 भाऊ थोडं झालं पैसे आणि सांगितलं गाणं म्हणायला, आणि तुम्ही म्हणता पैसा आले पैसा आले बघा म्हणतो पैसा भरला आहे तर आता काय म्हणून या स्वतः लवकर पाणी संपली भाजलं मग पकडा या कामाचे झाले पाहिजे, पोरगी पाहिजे, लग्न करायला पाहिजे. हा खाली बघ
गाव शिवाव एक मतान असा सोहळा हा सुंदर असा सोहळा हा सुंदर गाव देवीला पूजलंय लख लख सजलंय दीप माळेन गाव मंदिर गाव देवीला पूजलंय लख लख सजलंय दीप माळेन गाव मंदिर गाव देवीला पूजलंय लख लख सजलंय दीप माळेन गाव आणि प्रथमेश यादव 200 रुपये पारितोषिक करे मौली मोठा अधिकृया शाहीर घ्या तर या नाट्य तालुक्यामध्ये आमचे शाहीर आमचे वस्ताद सन्माननीय प्रमोद धुमे या ठिकाणी आगमन झाले आज मला प्रचंड आनंद होतोय त्याचा सन्माननीय त्याला माहिती द्या पैसा मध्ये सोबत आणि असा सन्माननीय विनम्र शाहीर आमच्या राजा तालुक्यात लाभले शक्ती तुला खऱ्या अर्थाने कसा असतो एकही शब्द अपशब्द न बोलता सकाळी 9:15 वाजता जर एवढे जर माय माऊली असतील तर इथे कोणी शाहीर हरलेला नसतो कोणी जिंकलेला नसतो तर इथे जिंकलेला असतो शक्ती तुला आणि हा शक्ती तुला जिंकलेला आहे आणि आरती करतोय उंदरावरी गणेश सोलापूर असतो तरी आणि आतून गणेश सोलापूर उंदरावरी भिकारी